पत्रादेवी हुपून गोंयांतल्यान जावपी येरादारी उणी करपा खातीर 12 ते 15 हजार कोटी रुपया खर्च करून गोंय बंगळुरू रिंग रोड बांदपाची येवजण आसा। हे विशीं अभ्यास चालू आसा। हो महामार्ग पुराय जातकीच गोंयांतले रस्त्यांचे प्रश्न सुटावे जातले अशें केंद्रीय रस्तो येरादारी आनी महामार्ग मंत्री नितीन गडकरी हांणी स्पश्ट केलें। कुट्टाळींतल्या नव्या जुवारी पुलाचेर ऑब्झर्वेटरी टावर्स आनी व्ह्यूइंग गॅलरी प्रकल्पाच्या कामाच्या बुन्याद घालपाच्या सुवाळ्यांत मंत्री गडकरी उलयताले। पण महाराष्ट्राची सीमा जिथे आहे पत्रादेवी ती ओलांडल्याबरोबर माझ्या मनामध्ये होतं की आपण गोव्याच्या मधून ही जी दक्षिणेत जाणारी लोक आहेत यांना कशा करता गोव्याच्या मध्यभागातून आपण नेतो, हा ट्रॅफिक कमी झाला पाहिजे आणि म्हणून पत्रादेवी नंतर डायरेक्ट गोव्याच्या बाहेर दक्षिणेत बंगलोरकडे जाण्याकरता एक रिंग रोड गोव्यात झाला पाहिजे अशी मागणी प्रमोद सावंत मुख्यमंत्री आणि श्रीपादजी यांनी माझ्याकडे सातत्याने केली आहे। त्याचा आता आम्ही डिटेल स्टडी करतोय आणि अलाइनमेंट पक्की करणार आहोत आणि त्यामुळे येणाऱ्या काळात जवळपास 12 ते 15 हजार कोटी रुपयाचा मोठा प्रकल्प हा देखील गोव्यात करण्याचा आमच्या सगळ्यांची इच्छा आहे आणि मी नक्कीच हा प्रकल्प पूर्ण केला की गोव्यातले सगळी कामं जवळपास संपुष्टात येतील।